नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा व्हिडिओ आपण पुरंदर किल्ल्याला जाताना बनवलेला आहे. पुरंदर किल्ल्याला जाताना आपण बालाजी किल्ला, त्याचबरोबर एकमुखी दत्त, नंतर पुरंदर किल्ला आणि त्यानंतर आपण जेजुरी गडावरती गेलो. आता टनेल मधून जातो आपण. दोन नवीन माणसं आहेत. आपण महेश आहे आणि आई विष्णू आहे. फक्त आमच्याकडे ब्रह्मा तेवढा नाही बघा. आता प्रति बालाजीला जाताना आम्ही कात्रजच्या टनेलच्या रस्त्याने आतमध्ये गेलो आणि त्या मार्गाने पुढे गेलो. इथून आत शिवलो आणि लगेचच आम्ही कात्रज टनेलमधून बाहेर आलो. असं तुम्हाला दिसेल, पण मधलं मी स्किप केलेलं आहे, त्यामुळे हा फक्त छोटासा व्हिडिओ आहे. आम्ही पुण्याच्या बाहेर निघालो नाही, तसे पोरांना नाश्त्याची ओढ लागलेली असते, म्हणून आम्ही जाताना जोशवडीवरती थांबलो. हे बघा, संदीपचा इथं नाश्ता चालू आहे आणि इथं केकेचं चालू आहे आणि बाकीचे आमचा सगळा नाश्ता झालेला आहे. तिथं लहान जाऊन त्यांनी काहीतरी करायला तिथं काय पण फोन करा इथं. निघाला तुम्हाला दिसल थेट शिवापूर रस्ता आहे. पुढे गेले की आता डायरेक्ट पहिल्यांदा बालाजी मंदिराला चाललं. नाश्ता झाल्यानंतर आम्ही नॉनस्टॉप प्रति बालाजीला येऊन थांबलो. प्रति बालाजीला येताना थोडासा पाऊस चालू होता, तरी देखील आम्ही थांबलो. जसा खरा बालाजी आहे त्या असं एक प्रतिबिंब म्हणून प्रति बालाजी आपल्या पुण्यामध्ये बनवलेला आहे, केसवलेला आहे. येथे भरपूर श्रद्धाळू विजिट करतात. मी एवढा एक पर्सन मला सांगते आता मध्ये दर्शन घेताना प्रसिद्ध होताना मस्त पैकी पडलं. बालाजी मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे इथं प्रति बालाजीचं. समोरची बाजू आहे हे पण ह्याला बघितलंय मी खूप. आरोग्य तर आपला मित्र आहे, हवा ह्याचे पण आहे पहिल्यांदा काय म्हणताय. आपला डिप्लोमाचा मित्र आपल्याला भेटलेला शुभम बिराजदार आहे का? भरपूर दिवसांनी आपल्या याची भेट झालेली आहे. काय म्हणताय मग तुझं? अरे काय नाही, लय दिवसानंतर भेटायची इच्छा होती, आज भेटलो. ऐकलं का तुम्ही ते शुभम काय म्हणला ते? मग तिथून आम्ही नंतर एकमुखी दत्ताकडे निघालो. हा जातानाचे व्ह्यूज होते. पुढे एकमुखी दत्ताला जाताना हे अशा प्रकारे समोर डोंगरावरती ढगा आले होते. हे तर आता कॉमनच झालं जवळपास. आम्ही एकमुखी दत्त नारायणपूर या ठिकाणी आलो होतो. आम्ही शुभमला घेऊन सोबत आलो होतो. तिथे दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढच्या मार्गाने निघालो. दर्शन घेतानाचे हे थोडे सीन. बघा फोटो कुठे जाऊन काढतो देवाचा. तुझं काय, मी ब्लॉगर आहे, तुझं काय मध्ये मध्ये मशी सांगते तिथली पाठीवाजा इथं फोटो काढण्यास शकतं म्हणा. इथं फोटो काढणं सक्त म्हणे, कोणी काढायचं नाही बघा. गणेश आणि दोघं असे उभारलेले आहे. ती तोड ब्लॉक झालेला रोड आहे. आपण पाहू पुढे जाऊ काय काय आहे. टू व्हीलर्स आपल्याला वरती घेऊन जायला पाहिजे, त्यामुळे आपण वरती घेऊन जात होतो. परंतु फोर व्हीलर्सला त्यावेळेस नव्हती, त्यामुळे त्यांना खूप सारे तरुण ॲक्च्युली पहिल्यांदा गडावर जायचे आणि नंतर गडावरती फिरणे किंवा ट्रेकिंग जे काय असेल. आम्ही तिथे गेल्यानंतर हे थोडेसे फोटोशूट केले. हाताचा व्हिडिओ हा दुसरा एक्स्ट्रा आहे.
हाताचा नंतर मी पण त्यामध्ये इन्व्हॉल्व झाला. मी अजून एकदा मार. चला बे आपण मी थोडं एक्सप्लेन करत होतो की आपल्याला हा फोटो कशा पद्धतीने क्लिक करायचा. चाल. हे बघा यांनी फोटोशूट आणि व्हिडिओ शूट साठी काय पण करायला हळू घेऊ का नाही काढत होता ती बघा किकेन उडीची मागितली. चला संदीप तू जरा मध्ये म्हैस तू ठीक जरा आहे, मला बाहेर आणखीन एक ट्राय करू मग इकडनं थोडी आपली क्वेश्चन चेंज केली आणि नंतर जरा हा इथं एक थांब. ट्राय आणि त्याचा तुझं- result तुमचं बरोबर आहे. तुम्हाला या, दिसेलच. हा. मग हे अगोदर सेट वगैरे झालं आता तुम्ही बघा. माझं स्टार्टच आहे. बरं मला हे नाही सगळ्यांचं एकदा आलं नाही ह्यांना लवकर मारला तुम्ही ते गोष्ट मारला. हे दोन फोटो बघा माझा आणि गणेशने काढलेला कोणता भाग आहे सांगा कमेंट. महेश म्हणते माझ्या एकदा आणखी एकदा असे एकदा बस. आणि आमचा विष्णू गेलता पहिला चिंगम सगळ्यांना चिंगम असं वाटत निघालेला आहे. विष्णूनं चिंगम दिलेला आहे एनर्जी येईल म्हणून. आणि कण्यात येतो अजून ही की त्याला अजून पाहिजेच म्हणून कुठे संपलेला असं नाही आणि कुठे जाईल तिथं असंच आहे त्याचं. कुठं न्यायालय लायकीचं नाही त्यानं. लहान बाळ असते ना ते त्या टाईप मध्ये झालं. आणि कसं आहे थोडं संभाजीच्या नाईटी बाजी भाऊ देशपांडे. कटकर आणि अशा प्रकारे म्हैसा आणि कल्या चला अजून पकडत मला लहानचा काटायचा हा फोटो बघ कसा मस्त पैकी काढलाय पण ह्या फोटो मागचं हे सगळं कसं आहे. सगळ्यांना एक मिनिट खांद्यावर हात ठेवायला लावलेली आणि एक मास्टर फोटो काढला. हे माहिती आहे तिकडे बघा खांद्यावर हात टाक म्हैसा. हा तो नाही थांब. पुढे बघ म्हणतो ते. हा फोटो बघ कसा आहे. तर इथे एक दरवाजा आहे आणि इथे व्ह्यू आहे. दरवाजाचा किल्ल्याचा घे घेऊ. आम्ही छोटासा साऊंड घेऊन गेलो होतो. हा गाणं त्याचा सुनूच ऐकूया. माकडे चालले आता इकडे चाललेत बघा. गणू तुझा मित्र यायला लागले. हाय बी कर गणू. भेट रे गणू. हाय हॅलो. हाय हॅलो. कशी गणेशची फजिती करते बघा. किल्ल्यावरती आर्मचं एक आहे तिथनं देखील आपल्याला बघते 2.5 किलोमीटर वरती गेल्यानंतर खरा किल्ला आहे आणि दुसऱ्या साईडला म्युझियम केलं. गणेश आहे का काय म्हणतात. खाली चाललेलं ट्रेकिंग करून ट्रेकिंग करायला कॅमेरा आलो नव्हता तर म्हैसा एकदम थकलेला आहे. ओके मी थकलेलो आहे. तू एकदम कणकणीत आहे. सध्या आम्ही म्युझियमला जात आहे. वरील मोबाईल आणि तर थकलेले आहेत. गणेश इथं सगळ्यालाच थकलेलं म्हणाले पण तुम्हाला पण माहिती आहे कोण थकला. नाही बाबा आता नाही मूड नाही कॉलेज. म्हैसा काय तर म्हणाल तर आता मूड गेलेला आहे म्हणा. हा बघा लहबी माणूस आमचा. बर ओके ओके बघा ते पण मान्य करत आहे.
विष्णू विष्णू तुला कसं वाटलं वेगळं कर रे. फक्त महेश पडला त्याचं वाईट वाटलं बाकी ओके सर. मॅच तुला कसं वाटलं? झालं एवढंच. आणि इथं तुम्ही बी बघा. हा विष्णू हा विष्णू हा महेश. 3 वेळेस कोलांट एवढा खाल्लेला गाण्या. बाकी महेशचं वाईट वाटलं आपण एवढं समजून घेऊ. बर बर बर. निकल्याचं काय फोन ती आला. झाडी काय तो डोंगर काय तो हिरवं सब ओके होत. आता आपण म्युझियम मध्ये आलेला आहे. म्हैसेची कॉमेंट काय का? सध्या म्युझियम पाहत आहोत आणि सर्व किल्ल्यांची माहिती दिलेली आहे. माहिती दिलेली आहे. पाहत आहोत जीवा मला तिकडं प्रतापगड दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता. प्रतापगड दाखवले. प्रतापगड पाहू शकता. मला आता खूप तलवार. पॉईंट दिसत आहे आपण चलो का तर गाड्या लावल्या आहेत. हे ॲक्च्युअल फोर व्हीलर या रस्त्यानं आपण चलत आलो. भरपूर वळणाचा रस्ता होता. किल्ल्याचं वगैरे आपण किल्ल्याला जाण्यासाठी पण 2 म्हणजे एका ठिकाणी म्युझियम आहे आणि एका ठिकाणी ॲक्च्युअल ट्रेकिंगसाठी आहे. ट्रेकिंगला आपल्याला मोबाईलवरून देतो. आर्मीचा मिलिटरी वगैरे एरिया आहे आपल्याकडे. पुरंदर झाल्यानंतर आम्ही तिथे वापस निघायला चालू. विष्णूचं लय ॲक्शन दिसते काय तर ॲक्शन करून दाखव. आपण इथं जेजुरी निघालो आता पुरंदर किल्ल्यावर आलेलो आहोत. तर गणेश खायला आता ह्या साईडला आलो आपण. इकडल्या साईडला ह्या साईडला आलो. इकडल्या साईडला जायचं आहे आता सासवडकर जाऊन जेजुरीकडे. जेजुरी पॉईंटला आलेलो आहोत आपण. आता आपण जेजुरीच्या पूर्व बाजूस आलेलो आहोत. सध्या अवतार पाहिलं नाही वेळ झाला. किती वेळ गेला ना बाहेरून दर्शन घेतलेलं आहे सध्या. दर्शन केलं अजून गण्यात जाणार आहोत. गण्याने केले सगळं पुढं होतं ते तिथं तर मध्ये गेले आणि त्यांनी रस्ता सापडा नाही गेला. पण आणि मागून असल्यामुळं जसं थोडेफार माहिती घेऊन गडावरपर्यंत आम्ही गाडी आणली होती मागच्या साईडनं. पण त्यांनी खाली पार्किंगला लावून तिथून चालत येत होतो. पण त्यांना आम्हाला समजलं की आम्ही डायरेक्ट गडावरची गाडी आणली की त्यांना पण गाडी गडावरची आणायची. त्यामुळे मग त्या रस्त्यावरती बसले. हे बघा हे समोर आलेले आहेत. दिसला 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 कुठे गेलं? गेला का कुठे गेला अजून गायब झालं पोरग. लवकरच पायाच्या चाका घालावं लागते ना त्याशिवाय गणू ही होत नाही. हाक पाला होता रस्ता सापडत नव्हता त्याला कुठं आहे ते. जेजुरीचं दर्शन घेऊन होतं वापस चाललेलो. गाडी इथं वरती आणली होती घरापर्यंत. जेजुरी घर आहे मागच्या साईडने कुठून तरी आलो मी. हा असा कच्चा रस्ता मग तलाव जेजुरी शहर दिसतं. आपण आता हार्ड सगळं चाललेला होमकड लोगावला. झालंय आजचं फिरून काय तेव्हा झालं चाललो आता जेजुरीवर डायरेक्ट
म्हणजे मिसळ खाल्ली आपले मस्त पैकी चहा प्याला एक दोन ठिकाणी त्याला काय अडकायचे काय आणि निघाला वापस. This is that